नमस्कार. आपण सगळे रोज कितीतरी प्रकारची फुलं बघतो. काही फुलांचे खूप सुंदर मोहक रंग असतात. काहींच्या पाकळ्या खूप सुंदर असतात. काहींची फुलांची रचनाच खूप सुंदर असते, म्हणजे जी अगदी बघितल्यावर मनाला मोहून टाकते. पण काही फुलं असतात त्यांना सुगंध फार असतो आणि काहींना रूप नसतं, काही नसतं आणि सुगंध फार असतो. काहींची फक्त पांढऱ्या रंगाची असतात. म्हणजे देवाने ही सृष्टी तयार करताना कितीतरी नाना प्रकारची फुलं पानं तयार केली आहे. तर ह्या फुलांमध्येही जसं आपल्या माणसांमध्ये असतं तसं ह्या फुलांना पण फिलिंग्स असतात, म्हणजे भावना असतात आणि त्यांना पण त्यांच्याबद्दल त्यांचे दुसरे फुलांकडे बघितल्यावर प्रत्येकाला मनात काहीतरी व्यथा किंवा वेदना होत असतात. तर आजची माझी कविता अशा रातराणीवर आहे. तर ऐकूया रातराणीला काय वाटतं मनातून. रातराणी. नाजूक अन इवलीशी नसे मज रंगरूप. नाजूक अन इवलीशी नसे मज रंगरूप. मनी खेद वाटतो का असे माझे स्वरूप. मनी खेद वाटतो का असे माझे स्वरूप. इतर माझ्याच सख्या लेवती मोहक रंग. इतर माझ्याच सख्या लेवती मोहक रंग. मीच का अशी दिसायला बेरंग. मग मीच का अशी दिसायला बेरंग. मन केले मोकळे सखीजवळ एके दिवशी. मन केले मोकळे सखीजवळ एके दिवशी. ऐकून तिची वाणी मज झाली अत्यंत खुशी. ऐकून तिची वाणी मज झाली अत्यंत खुशी. मी आहे रातची राणी अंधारात जन्म माझा. मी आहे रातची राणी अंधारात जन्म माझा. कशाला हवे रंगरूप सुगंध आहे पुरेसा माझा. कशाला हवे रंगरूप सुगंध आहे पुरेसा माझा. मी रात्री फुलताच गंध दरवळे चहूकडे. मी रात्री फुलताच गंध दरवळे चहूकडे. दृष्टीस जरी मी ना पडे म्हणती ही तर रातराणीच कडे. दृष्टीस जरी मी ना पडे म्हणती ही तर रातराणीच गडे. रूप माझे चांदण्या परी रंग फिक्कट पांढुरका. रूप माझे चांदण्या परी रंग फिक्कट पांढुरका. रात्री उमलताच वाटे नभातून उतरल्या तारका. रात्री उमलताच वाटे नभातून उतरल्या तारका. अशी ही रातराणी. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.